नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, धनतेरसच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा. वर्ष तुमचं खूप चांगलं जावं हीच माझी मनापासून आशीर्वाद म्हणायला हरकत नाही. तुमच्या लाडक्या बहिणीचा, ताईचा, मैत्रिणीचा तुम्हाला हमेशा आशीर्वाद असेल. माझ्यावर असो का नसो, पण तुमच्यावर माझा नक्की आहे. आणि मी सकाळी पण दिल्या होत्या, मला व्हिडिओ दिसत नाहीत ते दादांनो, बहिणींनो, का तो काय माहीत 2-3 दिवस झाले माझे व्हिडिओ काही मला दिसत नाहीत. माझा फक्त आवाज मला हे येतो, ते चित्र दिसत नाही माझं. मी बघूनच सोडते, तेव्हा दिसतं पण नंतर दिसत नाही. तर जाऊन दे, ते नंतर बघून घेईन काय प्रॉब्लेम झाला तर. पण आज मी खुश नाही आहे आणि मला आज तुमच्या पुढं चॅलेंज आहे बघा. लक्षात धरा, मला कितीक जण मला ओळखतात ते बघूया आज की माझा हा चेहऱ्याच्या मागं काय दडलेला आहे. मी खुश आहे खरंच का नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. वाट बघ.